हाय हॅलो संक्रेटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला गवारीची भाजी बनवायची आपल्याला. इथे मी गवार असे निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आपण इथे गॅसवर तवा ठेवून आपण असे त्याला भाजून घ्यायची. अशा पद्धतीने भाजून घ्यायचे तव्यावर. तर इथे बघू शकता 2 चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा राई टाकायची आणि 1 चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे आणि 1 चमचा हळद आणि 1 चमचा आपण 1.5 चमचा आपण लाल तिखट आणि 1.5 चमचा आपण आंबट मसाला टाकायचा आहे. आता आपण या शेंगा त्याच्यात मिक्स करून घ्यायच्या. भाजलेल्या शेंगा गवारीच्या त्याच्यामध्ये फोडणीमध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता आपण आता हे फोडणीमध्ये छान शेंगा टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. अशा छान मिक्स करून घ्यायच्या आणि आता याला आपल्याला शिजण्यासाठी 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. या शेंगा शिजण्यासाठी, म्हणजे त्या शिजायला पण पाहिजे तेव्हा त्याची छान चव लागते. आणि आता असं नव्हतं याच्यामध्ये. तर आता आपण अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे अंदाजानुसार 1 चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. ते बघू शकता अशा पद्धतीने शिजण्यासाठी. आणि याला शिजू द्यायची. आणि साधी आणि सोपी अशी ही गवारीच्या शेंगाची भाजी आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला याला 10-15-20 मिनटं आपण हे पाणी आटेपर्यंत याला पण छान असं शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. इथं गवारीच्या शेंगाची कोरडी भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. तर ही शेंगाची भाजी, अशी शेंगाची भाजी तुम्ही डब्यासाठी पण देऊ शकता आणि लहान मुलांना टिफिनसाठी तर फारच उत्तम आहे. तर अशा पद्धतीची गवारीची कोरडी भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही भाजी तुम्ही पोळीसोबत, वरण भातासोबत, भाकरीसोबत पण खाऊ शकता, खिचडीसोबत. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.